क्रिएटिव्ह मॅथ्स मराठी या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत इयत्ता 10वी इंग्रजीचा एक पॅसेज बघतोय आपण. आपलं प्रकरण आहे दुसरं, ॲन एन्काउंटर ऑफ स्पेशल काइंड. मित्रांनो, खूप छान धडा आहे. ॲन एन्काउंटर ऑफ स्पेशल काइंड या प्रकरणाच्या संदर्भात आपण एक पॅसेज बघणार आहोत. हा पॅसेज आणि त्या पॅसेज सोबत आपण काय बघणार आहोत, या प्रकरणावर आधारित, त्या पॅसेजवर आधारित प्रश्नांची उत्तरे, ऑनलाईन टेस्टसुद्धा तुम्ही देणार आहात. म्हणजे एक पॅसेज आणि ऑनलाईन टेस्टसुद्धा आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळणार आहे द्यायला. आणि त्या ऑनलाईन टेस्टचे मार्कसुद्धा तुम्हाला आजच कळणार आहे किती मार्क तुम्हाला पडले. ओके, तर एक काम करायचं आहे. आज आपण हा जो पॅसेज आहे ना, तो कुठून चालू करणार आहोत, तर पहा, इथून आपण पॅसेज चालू करणार आहोत. आफ्टर अ हेवी हार्टली लंचपासून तिथून आपला पॅसेज चालू करणार आहे. आणि हा एक पॅसेज आपण घेणार, म्हणजे 2 पॅरेग्राफ आहेत. आणि ते घेतल्यानंतर तुम्ही काय करायचं आहे, ते समजून घेतल्यानंतर या व्हिडिओ खाली मी एक लिंक दिले, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही एक ऑनलाईन टेस्ट द्यायची. म्हणजे या पॅसेजवर आधारितच प्रश्न आहे आणि ती ऑनलाईन टेस्ट दिल्यानंतर सबमिट केल्यावर तुम्हाला तिथल्या तिथे मार्क कळणार आहेत. ओके, आता फक्त एकच काम करायचं आहे. पुढे जाण्याच्या अगोदर आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर आत्ताच चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटनसुद्धा दाबा. म्हणजे जेव्हा जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याची नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचणार. तर या ठिकाणी बघा, हा पहिला पॅरेग्राफ आपण या ठिकाणी बघूयात. यामध्ये आपल्याला नेमकं काय काय दिलं आहे बघा. सगळ्यात पहिली गोष्ट, आफ्टर हार्टली लंच. आता यामध्ये बघा, आफ्टर हार्टली लंच. आता हा जो शब्द तुम्हाला या ठिकाणी दिसतोय, हार्टली जो शब्द दिसतोय, याचा अर्थ काय की दुपारचं आम्ही काय केलं बाबा, पुरेसं जेवण घेतलेलं आहे. हार्टली आता इथे एवढा डार्कमध्ये दिसतोय, म्हणजे इथे त्याचा अर्थ बघा, या हार्टली हा जो शब्द आहे त्याचा अर्थ तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहे. बघा या ठिकाणी दिसतोय, हार्टली म्हणजे काय, सफिशियंट अँड होलसम, म्हणजे दुपारचं पुरेसं जेवण घेतलं. माय पॅरेंट्स अँड माय यंगर सिस्टर, म्हणजे माझे वडील आणि माझे यंगर सिस्टर जे आहे, ले डाऊन फॉर ॲन आफ्टरनून नॅप अँड आय सेटल डाऊन विथ अ स्टोरी बुक. म्हणजे माझ्या घरातली जी काही लोकं आहेत ती मस्तपैकी दुपारची झोप त्यांनी घेतलेली आहे. वामकुक्षी दुपारची मस्त झोप घेत आहेत. आणि आय सेटल डाऊन, आणि मी काय झालेलो आहे, बसलेलो आहे कुठं, विथ अ स्टोरी बुक, एक मस्त गोष्टींचं पुस्तक वाचत मी बसलेलो आहे एका बाजूला मस्त कोपऱ्यामध्ये. ओके, आणि पुढे काय दिलं आहे, द क्वाईट आफ्टरनून. द क्वाईट आफ्टरनून म्हणजे दुपारची जी शांतता आहे. क्वाईट आफ्टरनून म्हणजे ही जी दुपारची जी शांतता आहे, प्रेझेंटेड द परफेक्ट बॅकग्राऊंड फॉर रीडिंग अँड ॲडव्हेंचर स्टोरी, म्हणजे साहसी कथा वाचण्यासाठी एकदम परफेक्ट असे बॅकग्राऊंड आहे आणि परफेक्ट असा टायमिंग आहे. या वेळेला मस्त मी पुस्तकं वाचू शकतो, कारण दुपारी एकदम शांतता असते, दुपारी सगळी लोकं झोपलेले असतात आणि मला अशा प्रकारची साहसी पुस्तकं वाचायला ही जी दुपारची वेळ आहे खूप इफेक्टिव्ह आहे आणि खूप चांगली आहे, परफेक्ट आहे. ओके, बॅकड्रॉप आहे, परफेक्ट बॅकड्रॉप आहे. आता पुढे बघा, द सायलेंट वॉज. आता तरीसुद्धा काय होतं, द सायलेन्स वॉज ऑकेजनली ब्रोकन बाय द साऊंड ऑफ माय फॅमिली स्नोरिंग. म्हणजे जी शांतता आहे, दुपारची जी शांतता आहे, ती शांतता काय होत आहे, भंग होत आहे. ब्रोकन डाऊन म्हणजे काय, भंग होणे. ब्रोकनचा अर्थ काय, हा जो ब्रोकन शब्द आहे त्याचा अर्थ काय होतो, भंग होणे. आता भंग होत आहे, कशामुळे होते दुपारची शांतता भंग, तर यांचे जे घरातली जी लोकं काय करतात, स्नोरिंग म्हणजे काय बाबा, घोरत आहेत. या बघा, स्नोरिंग या शब्दाचा अर्थ घोरणे. दुपारची जी घोरणं जे आहे त्या घोरण्यामुळं ही शांतता सगळी भंग होत आहे. आणि त्यानंतर दुसरी गोष्ट बघा, इंटरमिटंट म्हणजे फ्रिक्वेंट, म्हणजे वारंवार जे आहे, चिर्पिंग ऑफ हाऊस पॅरोज, म्हणजे चिवचिवाट. हाऊस पॅरोज म्हणजे जे काही चिमण्या आहेत ना, त्या चिमण्यांचा जो चिवचिवाट आहे त्याच्यामुळे भंग होते. म्हणजे दुपारची शांतता एकतर स्नोरिंगमुळे भंग होते, चिमण्यांचा चिवचिवाट, अँड हार्श क्राविंग ऑफ क्राव, द श्रील कॉल ऑफ अ काईट फ्लाइंग हाय अबाव द ग्राउंड. म्हणजे त्याच कावळ्यांचा आवाज आहे आणि उंचावरून फिरणारी जी घार आहे यांचा जो आवाज आहे, कर्कश आवाज सगळा इकडं तिकडं पसरत आहे, तो ऐकायला येत आहे. म्हणजे दुपारच्या शांतता, एकदम शांतता आहे दुपारी, पण त्या शांततेमध्ये घरच्यांच्या घोरण्यांचा आवाज आहे, घरच्यांच्या घोरण्यांच्या सोबत चिमण्यांचा चिवचिवाट आहे, कावळ्यांचा आवाज आहे, आकाशातून कुठंतरी फिरणारी घार आहे तिचा आवाज आहे. आणि मग काय होतं, मिनिट्स टेकन बाय, आणि अशा प्रकारे एक मिनटं जात होता. आय बिकम डीपली ऑब्झर्व इन द बुक, आणि मी पूर्णपणे या पुस्तकामध्ये गढून गेलो होतो, पुस्तकात पूर्णपणे बुडून गेलो होतो. ओके, आणि मग पुढं काय झालं, सडनली आणि लगेच, आय हिअर्ड अ ग्रुप ऑफ स्ट्रीट डॉग बार्किंग फ्युरियसली इन द डिस्टन्स, आणि काही अंतरावरती
कुत्रे जे आहेत, रस्त्यावर फिरणारी जी काही कुत्री आहेत, त्या कुत्र्यांच्या भुंकण्याचा आवाज, त्यांच्या कुत्र्यांच्या टोळींचा एकत्र भुंकण्याचा आवाज मला येत होता. आय चूज टू इग्नोर द कमेन्शन थिंकिंग दॅट, मी हा सगळा जो कमेन्शन आहे, कमेन्शन म्हणजे काय, नॉईज ऑफ कन्फ्युजन, हा जो आवाज आहे कर्कश करणारा, तो काय केला मी बाबा इग्नोर केला. त्याला काय केला, इग्नोर केला. जाऊ दे मरू ते काय ते भुंकत असतील कशाला तरी. थिंकिंग, कुठला विचार करून, दॅट द पॅक ऑफ डॉग्स माईट, म्हणजे हे जे डॉग्स आहेत ना, माईट हॅव कॉर्नर्ड अ हॅपलेस पिग म्हणजे एखादं डुक्कर जे आहे ना, अनफॉर्च्युनेट डुक्कर, ते बिचारं गरीब डुक्कर या कुत्र्यांच्या तावडीत सापडलं आहे. आणि त्या डुकराच्या मागे ही सगळी कुत्री लागलेली आहेत आणि त्या डुकराच्या अंगावरती सगळी कुत्री भुंकत आहे. हा विचार करून मी हा सगळा जो आवाज आहे कुत्र्यांच्या भुंकण्याचा तो इग्नोर केला. बट सून, परंतु लगेच, द बार्किंग बिकम लाऊडर, आणि तो जो कुत्र्यांच्या भुंकण्याचा आवाज येतो एकदम लाऊडर येऊ लागला, जोरजोरात येऊ लागला, मोर ॲग्रेसिव्ह, अतिशय आक्रमक झाला. अँड द अलार्म क्रॉविंग ऑफ क्राउज ॲडेड टू द कॉकोफोनी, आणि याच्यामध्येच, या सगळ्यांच्या आवाजामध्येच कावळ्यांचा सुद्धा जो आवाज आहे म्हणजे या सगळ्यांच्या लाऊडमध्ये बघा, म्हणजे कुत्री भुंकत होती आणि नंतर या कुत्र्यांच्या भुंकण्याचा आवाज जो आहे तो आणखी वाढू लागला. आणि क्रॉस जो आहे, फ्लॉक्स ऑफ क्राउज आपण म्हणतो, त्या कावळ्यांचा थवा जो आहे त्यांचासुद्धा कर्कश आवाज वाढला. आणि मी विचारात पडलो, बाबा काय व्हायला लागले अचानक, पण एवढा सगळा गोंधळ काय आहे, कावळी कावकाव करतात जोरजोरात, कुत्र्यांच्या भुंकण्याचा आवाज वाढत चाललेला आहे, नेमका काय. आय ऑल्सो हिअर द डिस्टर्बन्स अप्रोचिंग क्लोजर, आणि मला हा जो आवाज आहे तो एकदम माझ्या जवळ आणि जवळच ऐकू येत होता. आणि मग पुढे काय झालेलं आहे ते आता आपण समजून घेऊया. बघा, क्युरॉसिटी गॉट द बेटर ऑफ मी, आणि माझी जी क्युरॉसिटी आहे, म्हणजे जी एखादी गोष्ट समजून घेण्याची इच्छा असते ना आपल्याला, एकदम कुतूहल जे आहे, उत्सुकता आहे, ती एकदम शिगेला पोचलेली आहे. लिव्हिंग द बुक, ते पुस्तक मी बाजूला ठेवलं, पुस्तक बाजूला ठेवलं. आय रश टू द वरांडा टू सी व्हॉट वॉज गोईंग ऑन, आणि मी वरांडा जो आहे घराचा, त्या वरांड्याच्या दिशेने धावलो की बाबा काय चाललं आहे नेमकं बाहेर ते समजून घेतलं पाहिजे, म्हणून मी त्या वरांड्याच्या दिशेने धावलेलो आहे. आता पुढे नेमकं काय बघा, पुढे काय झालं आहे. आता हा एक पॅरेग्राफ आपण बघतोय आणि त्यानंतर हा एक आपण पॅरेग्राफ बघणार आणि त्यानंतर मग तुम्हाला ऑनलाईन टेस्ट द्यायचे मित्रांनो, आणि त्या ऑनलाईन टेस्टची लिंक मी या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिली. एवढ्या पॅरेग्राफवरती तुम्हाला ऑनलाईन टेस्ट आहे, परंतु हा पॅरेग्राफ समजून घेतला तर ऑनलाईन टेस्ट आपल्याला सोपी जाईल, नाहीतर लय अवघड काम आहे बरं का. पुढे काय झालं बघा. आय ग्लॅन्स टुवर्ड द रूफ ऑफ द क्लब हाऊस अँड सॉ समथिंग हॉरिएबल, आणि मी त्या रूफ म्हणजे काय, छताजवळ पोचलो, क्लब हाऊसच्या छताच्या दिशेने पोचलो, तर मला अतिशय हॉरिएबल आणि अतिशय भयानक अशा काही गोष्टी दिसल्या. अ बिग मेल लंगूर, म्हणजे एक मोठा जो आहे ना, मेल म्हणजे पुरुष, लंगूर म्हणजे बघा हा प्राणी जो दिसतो ना, माकडाची एक जात आहे वानर, हा जो लंगूर आहे तो काय करत होता, ॲप्रोप्रिएंटली द लीडर ऑफ इट्स ग्रुप, आणि तो त्यांच्या ग्रुपचा लीडर भासत होता, नेता भासत होता. ओके, वॉज होल्डिंग अ बेबी लंगूर इन हिज हँड, आणि त्याच्या हातामध्ये त्यांनी एक छोट्याशा लंगूरच्या पिल्लाला पकडलं होतं. अँड मर्सिलेसली या शब्दाचा अर्थ काय की क्रिओरली, अतिशय क्रूरपणे, बिटिंग इट ऑल ओव्हर विथ अ डेफिनेट इंटेंट टू किल, आणि त्याला चावा घेतला होता, त्याच्या अंगावरती शरीरावर चावा घेतला होता. बायटिंग म्हणजे त्याच्या शरीरावरती चावा घेतला होता, जेणेकरून त्याला असं पकडलं होतं या लंगूरने त्या छोट्या पिल्लाला की याला मारूनच टाकायचं, हा उद्देश घेऊनच त्याला पकडून चालला होता तो. द हेल्पलेस मदर ऑफ द बेबी, आणि त्या बेबीची हेल्पलेस म्हणजे हेल्पलेस जी आहे ना, मदर जी आहे, आई जी आहे, ती आई हेल्प नाही करू शकत त्या पिलाला. अँड अदर लेसर मेंबर ऑफ द लंगूर ग्रुप, आणि त्या लंगूर ग्रुपचे इतर काही छोटे छोटे जे मेंबर आहेत, छोटे छोटे सदस्य आहेत, वी आर स्कॅटर्ड ऑन द रूफ्स ऑफ द बिल्डिंग नियर बाय वॉचिंग द बेबी बीइंग किल्ड, ते पत्र्याच्या म्हणजे आजूबाजूच्या बिल्डिंगवरच्या पत्र्यावरती, छतावरती इकडे तिकडे अस्ताव्यस्त पळत होते, उड्या मारत होते, इकडे तिकडं अस्वस्थपणे ते स्कॅटर्ड झालेले, पसरले होते आणि पाहत होते की कशा प्रकारे मारलं जातं आहे या छोट्या बेबी लंगूरला. आय रिकॉल द टेरिएबल कस्टम इन द ॲनिमल क्लॅन, म्हणजे ही जी जमात आहे ॲनिमलची त्या संदर्भातली एक गोष्ट
म्हणजे एक त्यांची जी प्रथा जी आहे ती मला रिकॉल झाली, ती माझ्या लक्षात आली. ती प्रथा काय आहे, अकॉर्डिंग टू विच अ डॉमिनंट मेल युजली डज नॉट अलाऊ अनदर मेल बेबी ऑर अडल्ट टू सर्वाईव्ह विदिन इट्स ग्रुप. म्हणजे यांच्यामध्ये काय होतं की तो डॉमिनंट म्हणजे एक जो मोठा जो सदस्य असतो म्हणजे पॉवरफुल जो नेता असतो त्यांच्या गटाचा किंवा त्यांच्या ग्रुपचा, तो इतर कुठल्याही प्रकारच्या मेल लंगूर किंवा मेल अशा पुरुषाला किंवा मेल अशा प्राण्याला जगू देत नाही किंवा पुढे येऊ देत नाही. कारण त्याला असं वाटतं की हा जो प्राणी आहे, हा जो माझ्यापेक्षा लहान जो सदस्य आहे, तो भविष्यामध्ये माझ्यापेक्षा वरती जाऊ शकतो. त्याच्यामुळं तो अलाऊ करत नाही अदर बेबी किंवा अडल्ट्स सर्वाईव्ह विदिन अ ग्रुप. त्यामुळे त्याच्या ग्रुपमध्ये राहून देत नाही, त्याला मारण्याचा प्रयत्न करत असतो. ओके, तर अशा प्रकारे हे 2 पॅसेज मित्रांनो पाहिलेत. आता तुम्हाला लगेच ऑनलाईन टेस्ट द्यायची, तिचे मार्क पण तुम्हाला लगेच कळणार आहे. 2 पॅसेज तुमच्या लक्षात आले असेल. नसेल लक्षात आले हे दोन्ही पॅरेग्राफ 2-3 पॅरेग्राफ जे आहेत, याच पॅरेग्राफवरती पेपर होणार आहे. याच पॅरेग्राफवरती ऑनलाईन टेस्ट द्यायचे, ज्याची लिंक या व्हिडिओच्या खाली आहे. जर नसेल समजलं तर पुन्हा एकदा व्हिडिओ बघा, कारण व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला तो पेपर सोपा जाणार आहे. जर व्हिडिओ न बघता जर पेपर देण्याचा प्रयत्न केला तर कदाचित अवघड जाईल. त्यामुळे ही व्हिडिओ पुन्हा एकदा बघा आणि त्यानंतर या व्हिडिओच्या खाली दिलेल्या लिंकवर क्लिक करून तुम्ही ऑनलाईन टेस्ट द्या. ओके, आता व्हिडिओ पूर्ण पाहिली असेल तर लगेच या व्हिडिओच्या खाली दिलेल्या लिंकवर जायचं आहे आणि ऑनलाईन टेस्ट द्यायचे. पण जाता जाता आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद. मंडळ आभारी आहे.